Hi students, I am Professor Vikrant Panaksha. I welcome you all in the online course of Fundamentals of Accounting. नमस्कार विद्यार्थिनींनो, मी प्राध्यापक विक्रांत पालटशा सर्वप्रथम मी आपले या ऑनलाईन कोर्समध्ये स्वागत करतो. तसेच आपले सर्वांचे अभिनंदन करतो. या कोर्ससाठी आपली निवड झालेली आहे. आय ऑल्सो कॉंग्रॅच्युलेट टू ऑल ऑफ यू. 5 दिवसाचा आपण हा ऑनलाईन कोर्स घेणार आहोत की ज्यामध्ये आपण अकाउंटिंग बेसिक्स हे जाणून घेणार आहोत. या कोर्समध्ये कॉमर्स, आर्ट्स आणि सायन्स या तिघा स्ट्रीमच्या विद्यार्थिनींची निवड झालेली आहे. खऱ्या अर्थाने कॉमर्सच्या विद्यार्थिनींना या कन्सेप्ट थोड्या लवकर समजतील, पण आर्ट्स आणि सायन्सच्या विद्यार्थिनींनी कुठल्याही प्रकारची चिंता करू नये. त्यांना सुद्धा या कन्सेप्ट व्यवस्थित समजणार आहे. आपण फक्त या ठिकाणी बेसिक कन्सेप्ट बघणार आहोत. तर या कोर्सचा फायदा तुम्हाला कशा प्रकारे होऊ शकतो की जेणेकरून जर कुठल्याही प्रकारची आर्थिक माहिती तुम्हाला समजून घ्यायची असेल तर नक्की या कोर्समध्ये ज्या कन्सेप्ट आपण अभ्यासणार आहोत त्या सर्व कन्सेप्टचा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा उपयोग हा होणार आहे. द कन्सेप्ट दॅट we will analyze, we will learn under this course. Definitely, these concepts will be useful for you in the future to understand the financial information. In this course, I will use English as well as Marathi language for the better understanding. या कोर्समध्ये मी इंग्रजी त्याप्रमाणे मराठी लँग्वेजचा सुद्धा वापर करणार आहे की जेणेकरून मी जी माहिती तुम्हाला सांगतो आहे ती व्यवस्थित समजेल आणि ज्या इन्स्ट्रक्शन मी तुम्हाला देईल त्या इन्स्ट्रक्शन अगदी व्यवस्थित प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करायचे आहेत आणि नक्कीच मग याद्वारे आपला कोर्स हा व्यवस्थित होऊ शकेल. या कोर्समध्ये 22 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत दररोज एक व्हिडिओ मी अपलोड करेल आणि त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली माहिती तुम्ही सर्वांनी व्यवस्थित समजून घ्यायची आहे. काळजीपूर्वक तो व्हिडिओ बघायचा आहे आणि सर्व माहिती समजून घ्यायची आहे. कोर्सच्या शेवटी तुम्हाला 2 गुगल फॉर्म प्रोव्हाइड केले जातील. एक फॉर्म असेल टेस्टचा आणि दुसरा फॉर्म असेल फीडबॅकचा. ओके, every day I will upload one video. That video you have to watch carefully and understand the information that I have told in that. Then further things will be very easy. At this course, every day means from 22nd of April till the 26th of April, I will upload one video and the link I will be provided to you. From that link, you have to watch the video carefully. At the last day, means at 26th of April, you will be provided 2 forms, two Google forms, one form for the test and another form for the feedback. तर अशा प्रकारे 2 फॉर्म तुम्हाला दिले जातील. ते दोघं फॉर्म मी भरून पाठवायचे आहेत आणि मग तुमचे फॉर्म भरून मिळाल्यानंतर 7 दिवसांच्या आत तुमच्या मेल आयडी वर तुम्हाला या कोर्सचं ई सर्टिफिकेट पाठवलं जाणार आहे. So after finishing these 2 forms, you have to submit this form. After submitting this form, within a week, within 7 days, you will get your e-certificate of this course on your mail ID. Whatever the instruction, I will inform you all the instruction during the course in my video. So today we have to discuss about the first topic of the course, and that is the meaning of the accountancy. आज आपण या लेक्चरच्या पहिल्या भागामध्ये अकाउंटन्सी म्हणजे काय याचा अर्थ हा जाणून घेणार आहोत. So let's start our discussion first of all from the meaning of the accountancy. Now look at your screen. Okay, we'll get the theoretical information, all theoretical information on the screen for the better understanding. तुम्हाला या व्हिडिओ दरम्यान तुमच्या स्क्रीनवर सर्व theoretical माहिती वाचावयास मिळणार आहे, समजण्यास मिळणार आहे. ओके, सो लेट्स बिगिन. सो फर्स्ट ऑफ ऑल मीनिंग अँड डेफिनेशन ऑफ द अकाउंटन्सी. पहिल्यांदा आपण समजून घेणार आहोत अकाउंटन्सीचं मीनिंग, त्याच प्रकारे अकाउंटन्सीचं definition. So accountancy is the practice of recording,
classifying and reporting of business transaction for business. अकाउंटन्सी म्हणजे काय? बिझनेसच्या ज्या ट्रान्झॅक्शन आहेत त्या ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करणे, त्याचं वर्गीकरण करणे आणि त्या ट्रान्झॅक्शनचा रिपोर्ट तयार करणे, यालाच आपण काय म्हणत असतो? दिस इज कॉल्ड एज द अकाउंटन्सी. यालाच आपण म्हणणार आहोत अकाउंटन्सी. Accounting principles are the basic norms and assumptions developed and established on the basis for accounting system. These principles are adopted by accountants universally. आणि ज्या या ट्रान्झॅक्शन अकाउंटिंगच्या रेकॉर्ड केल्या जाणार आहेत, क्लासिफाय केल्या जाणार आहेत, त्याचा रिपोर्ट तयार केला जाणार आहे, त्या कशावर आधारलेल्या असतील? अकाउंटिंगच्या बेसिक प्रिन्सिपलवर. आणि हे सर्व बेसिक प्रिन्सिपल युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड केले गेलेले आहेत. Now there are some theoretical definition of the accountancy. या ठिकाणी काही शास्त्रीय आपल्याला व्याख्या अकाउंटन्सीचे दिलेल्या आहेत. फर्स्ट डेफिनेशन इज गिवन बाय कोहलर, की ज्यामध्ये पहिली व्याख्या ही कोणी मांडलेली आहे? कोहलरने. व्हॉट ही डिस्क्राइब, काय म्हटलं त्यांनी? अकाउंटन्सी रेफर्स टू द एंटायर बॉडी ऑफ द थिअरी अँड प्रोसेस ऑफ अकाउंटिंग. अकाउंटन्सी ही काय आहे? एक एंटायर बॉडी आहे. एंटायर बॉडी कशाची आहे? एंटायर बॉडी ही आहे अकाउंटिंग प्रोसेसची. म्हणजे ज्या काही अकाउंटिंगची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे ती सर्व माहिती रेकॉर्ड करण्याची प्रक्रिया म्हणजे काय? दॅट इज कॉल्ड एज अकाउंटिंग. मूव टुवर्ड्स द सेकंड डेफिनेशन. पुढची डेफिनेशन जी आहे ती आपण बघणार आहोत. अँड इट इज गिवन बाय हुम? गिवन बाय रॉबर्ट एन अँथनी. रॉबर्ट एन अँथनी यांनी व्याख्या मांडलेली आहे. व्हॉट ही डिस्क्राइब Nearly every business enterprise has an accounting system. It is the means of collecting, summarizing, analyzing, and reporting in monetary terms information about the business transaction. ते काय म्हणतात की जवळपास सर्वच बिझनेस मध्ये अकाउंटिंगची प्रक्रिया पद्धती ही राबवली जात असते. आणि थोडक्यात अकाउंटिंग प्रक्रिया म्हणजे काय? अकाउंटिंग प्रक्रिया म्हणजे अशा स्वरूपाची प्रक्रिया की ज्यामध्ये पैशाच्या स्वरूपाच्या ट्रान्झॅक्शन या ग्राह्य धरल्या जातात. विच ट्रान्झॅक्शन? मॉनिटरी, म्हणजे पैशाच्या स्वरूपाच्या ट्रान्झॅक्शन, ज्याचं काय केलं जातं? त्या ट्रान्झॅक्शन कलेक्ट केल्या जातात, म्हणजे त्या सर्व गोळा केल्या जातात, एकत्रित केल्या जातात. समरायझिंग, त्याची एक समरी तयार केली जाते. नंतर त्याचं अनालिझिंग केलं जातं, म्हणजे अनालिसिस तयार केलं जातं. अँड देन रिपोर्टिंग, आणि मग त्यावरून या सर्व प्रक्रियेला काय म्हटलं आहे? दिस इज कॉल्ड एज accountancy. So from this definition, from these two definition, we can summarize. या दोन डेफिनेशन मधून आपण सहज अकाउंटिंगची समराइज डेफिनेशन या ठिकाणी करू. अकाउंटिंग इज द प्रोसेस in which monetary transactions are classified, analyzed, recorded, and report is prepared from that. तर थोडक्यात अकाउंटन्सी ही अशा प्रकारची प्रक्रिया आहे की ज्यामध्ये पैशाच्या स्वरूपाच्या ट्रान्झॅक्शन या एकत्रित केल्या जातात, त्याची समरी तयार केली जाते, त्या रेकॉर्ड तयार केल्या जातात, त्यावरून त्याचं अनालिसिस केलं जातं, या सर्वांवरून रिपोर्ट हा तयार केला जातो. त्याला आपण म्हणणार आहोत अकाउंटिंग. सो अंडरस्टूड, समजलं अकाउंटिंगचं मीनिंग म्हणजे काय? नाउ बेसिस ऑफ अकाउंटिंग सिस्टम, म्हणजे मेथड्स कुठल्या आहे, कुठल्या बेसिसने अकाउंटिंगची प्रक्रिया ही राबवली जाते. सो देयर आर मेनली 3 बेसिस और मेथड्स ऑफ अकाउंटिंग इन कॉमन युजेस मेनली. त्या ठिकाणी 3 या ठिकाणी बेसिस आहेत किंवा मेथड आहेत. फर्स्ट वन इज द कॅश बेसिस, सेकंड वन इज द ॲक्रुअल और मर्केंटाइल बेसिस, आणि थर्ड वन इज द मिक्स्ड और हायब्रिड बेसिस. यामध्ये 3 बेसिस आहेत. पहिला आहे कॅश बेसिस, दुसरा आहे ॲक्रुअल किंवा मर्केंटाइल बेसिस, आणि तिसरा आहे मिक्स किंवा हायब्रिड बेसिस. Now in detail we have to discuss about this. आता यावर आपण सविस्तर माहिती बघूया. First of all, cash basis. Okay. Under the cash basis of accounting, actual cash receipts and actual cash payments are recorded. अकाउंटिंगचा जो कॅश बेसिस आहे त्यामध्ये आपल्याला ऍक्च्युअली कॅश मध्ये मिळालेले पैसे आणि आपण ऍक्च्युअली कॅश मध्ये पे केलेले पैसे याचा रेकॉर्ड तयार केला जातो. In this basis, revenue is recognized when cash is received and expenses are recognized when cash is paid. यामध्ये ज्या वेळेस आपल्याला पैसे मिळतात त्याच वेळेस ते ग्राह्य धरले जातात आणि रेकॉर्ड केले जातात, आणि ज्या वेळेस आपण पैसे पे करतो त्याच वेळेस ते ग्राह्य धरले जातात किंवा रेकॉर्ड केले जातात. जर पैसे मिळालेले असतील तरच रेकॉर्डिंग होईल, जर पैसे पे केलेले असतील तरच रेकॉर्डिंग या ठिकाणी
होणार आहे. फॉर एक्झाम्पल एनी इन्कम रिसिव्ह, आपल्याला कुठल्याही प्रकारचं उत्पन्न प्राप्त झालं, ऍक्च्युअली मिळालं, मग आपण त्याचं रेकॉर्ड करणार आहोत, त्याला आपण म्हणतो कॅश बेसिस. एनी एक्सपेन्सेस पेड, कुठल्याही प्रकारचे पैसे आपण पे केले, ऍक्च्युअली ज्यावेळेस पे केले तेव्हा आपण ते रेकॉर्ड करणार आहोत, त्याला आपण म्हणणार आहोत कॅश. अंडरस्टूड. तर अशा प्रकारे कॅश बेसिस मध्ये ट्रान्झॅक्शन या रेकॉर्ड केले जातात. देन सेकंड वन इज ऍक्रुअल ऑर मर्कंटाइल बेसिस. दूसरा है accrual किंवा mercantile basis. Under accrual basis of accounting, the revenue whether received or not but has been earned or accrued during the accounting period and expenses incurred whether paid or not are recorded. तर यामध्ये मूलभूत फरक काय की ज्या वेळेस आपल्याला पैसे मिळणार आहेत, मग ते ऍक्च्युअली आपल्याला मिळालेले नाही पण भविष्यात मिळणार असतील तर त्याचं रेकॉर्ड केलं जाणार आहे. त्याच प्रकारे आपल्याला पेमेंट करायचं आहे पण अद्याप आपण केलेलं नाही, ते भविष्यात करणार आहोत म्हणजे ऍक्च्युअली पेमेंट केलेलं नाही, तरी सुद्धा त्याचे रेकॉर्ड हे अकाउंटिंग मध्ये केले जाणार आहे. याला आपण काय म्हणणार आहोत, दॅट इज कॉल्ड ॲज द ॲक्रुअल ऑर मर्कंटाइल बेसिस. यालाच आपण म्हणणार आहोत ॲक्रुअल किंवा मर्कंटाइल बेसिस. इन अदर वर्ड्स, revenue is recognized when it is earned or accrued and expenses are recognized when these are incurred. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला पैसे मिळणार असतील, मिळणार आहे पण अद्यापर्यंत आपल्या हातात ते आलेले नाही तरी सुद्धा त्याचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. आपण त्याला पेमेंट करायचं आहे पण आपण अद्यापर्यंत हे पेमेंट ऍक्च्युअली केलेलं नाही तरी सुद्धा त्याचे रेकॉर्ड तयार केले गेलेले आहे. त्यालाच आपण काय म्हणणार आहोत, ॲक्रुअल ऑर मर्कंटाइल बेसिस. अंडरस्टूड. फॉर एक्झाम्पल, एनी इन्कम अर्न वेदर रिसिव्ड ऑर नॉट, आपल्याला उत्पन्न मिळणार आहे पण ऍक्च्युअली ते आपला आतापर्यंत आपण मिळालेलं नाही तरी सुद्धा आपण त्याचं रेकॉर्ड तयार केलं. एनी एक्सपेन्सेस इन्कर्ड वेदर पेड ऑर नॉट, आपल्याला खर्च आलेला आहे पण ऍक्च्युअली आपण तो पे केलेला नाही तरी सुद्धा त्याचं रेकॉर्ड आपण केलेलं नाही. तर या पद्धतीने आपण काय म्हणणार आहोत, ऍक्च्युअल ऑर मर्कंटाइल बेसिस. अंडरस्टूड. देन थर्ड वन, मिक्स्ड ऑर हायब्रिड बेसिस. It is a combination of cash basis and accrual basis of accounting. आता मिक्स किंवा हायब्रिड बेसिस म्हणजे काय, कॅश बेसिस आणि accrual बेसिस या दोघांचं मिक्सचर, याला आपण काय म्हणणार आहोत, मिक्स्ड ऑर हायब्रिड बेसिस. Under mixed basis of accounting, both cash basis and accrual basis are followed. यामध्ये काय केलं जातं, कॅश बेसिस सुद्धा फॉलो केला जातो आणि accrual बेसिस सुद्धा फॉलो केला जातो ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करण्यासाठी. रेव्हेन्यूज and assets are generally recorded on cash basis, whereas expenses are generally taken on accrual basis. यामध्ये काय, जे पैसे मिळालेले आहेत ते कशाने रेकॉर्ड केले जातात, कॅश बेसिसने रेकॉर्ड केले जातात, आणि जे पेमेंट केलेलं आहे किंवा करावायचं असेल ते कशाने रेकॉर्ड केले जाणार आहेत, accrual बेसिसने रेकॉर्ड केले जाणार आहेत. म्हणून याला काय म्हटलं जातं, मिक्स्ड ऑर हायब्रिड बेसिस. अंडरस्टूड. अशा प्रकारे या तीन पद्धती आहेत, तीन मेथड आहेत की ज्याच्यावर अकाउंटिंग सिस्टम मध्ये रेकॉर्ड्स हे मेंटेन केले जातात, तयार केले जातात. अंडरस्टूड. देन बेसिक अकाउंटिंग टर्मिनॉलॉजी. Whenever there is any system, there is any process, at that time terminologies are used. And we know accounting is also system, therefore there are also terminologies. ज्या ठिकाणी कुठली पद्धती असेल, प्रक्रिया असेल, काही संज्ञा म्हणजे टर्मिनॉलॉजी त्या ठिकाणी वापरल्या जात असतात. आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की अकाउंटिंग सुद्धा या ठिकाणी काय आहे, एक पद्धत आहे, प्रक्रिया आहे. मग त्या ठिकाणी सुद्धा काही टर्मिनॉलॉजी असतील, संज्ञा असतील, त्या आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं. सो फर्स्ट ऑफ ऑल ट्रान्झॅक्शन, यामध्ये पहिली टर्मिनॉलॉजी आहे ट्रान्झॅक्शन. एक्सचेंज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस बिटवीन टू पर्सन ऑर पार्टीज फॉर मनी ऑर मनीज वर्थ इज नोन ॲज ट्रान्झॅक्शन. कुठल्याही दोन व्यक्ती किंवा दोन पार्टीमध्ये गुड्स आणि सर्व्हिसेस यांचा जो व्यवहार पैशाच्या स्वरूपात किंवा पैशाच्या मोबदल्यात झालेला असेल त्याला आपण काय म्हणणार आहोत, ट्रान्झॅक्शन. म्हणजे वस्तू आणि सेवा यांच्याविषयीचा व्यवहार दोन व्यक्ती किंवा दोन पार्टी यामध्ये पैशाच्या स्वरूपात किंवा पैशाच्या मोबदल्यात झालेला आहे, त्याला आपण काय म्हणणार आहोत, ट्रान्झॅक्शन. दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रान्झॅक्शन. ओके. एक्सचेंज ऑफ गुड्स अँड सर्व्हिस in the term of money between two persons or between two parties is called as a transaction. Understood? So first of all, a monetary transaction. The transaction which involves an exchange of money or money's worth directly or indirectly is called monetary transaction.
की ज्या व्यवहारामध्ये पैशाचा हा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध असेल त्या सर्व ट्रान्झॅक्शनला आपण काय म्हणणार आहोत, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन. ओनली मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आर रेकॉर्डेड इन द बुक्स ऑफ अकाउंट. ज्या ट्रान्झॅक्शन पैशाच्या स्वरूपात असतात त्याच अकाउंट मध्ये रेकॉर्ड केल्या जात असतात. अंडरस्टूड? सो फर्स्ट ऑफ ऑल त्याचं उदाहरण आपण बघूया. कॅश ट्रान्झॅक्शन. द अनदर नेम ऑफ द मॉनिटरी ट्रान्झॅक्शन इज कॅश ट्रान्झॅक्शन. कॅश मॉनिटरी ट्रान्झॅक्शनचं दुसरं नाव काय आहे? कॅश ट्रान्झॅक्शन. A business transaction in which cash is paid or received immediately is known as cash transaction, monetary transaction. जी बिझनेसची अशी कुठलीही ट्रान्झॅक्शन की ज्यामध्ये कॅश ही आपल्याला त्वरित मिळालेली असेल किंवा आपण त्वरित पे केलेली असेल त्याला काय म्हटलं जाणार आहे? कॅश ट्रान्झॅक्शन म्हणजे मॉनिटरी ट्रान्झॅक्शन. परचेस ऑफ गुड्स फॉर कॅश ॲट ₹15,000. 15,000 रुपयाचा माल आपण खरेदी केला आणि त्याची कॅश तात्काळ पे केली. कॅश ट्रान्झॅक्शन. पेमेंट ऑफ सॅलरी ॲट ₹5,000. 5,000 रुपये सॅलरी पेड केली. कॅश ट्रान्झॅक्शन. ओके. क्रेडिट ट्रान्झॅक्शन त्याला आपण म्हणू शकतो उधारीची ट्रान्झॅक्शन. दॅट इज ऑल्सो मॉनिटरी ट्रान्झॅक्शन. The credit transaction is one in which cash is not paid or received immediately at the time of transaction, but it is paid or received at later date. That is called as the credit transaction. ट्रान्झॅक्शन आपण बिझनेस मध्ये केली पण आपल्याला त्या मोबदल्यात कॅश ही लगेच मिळालेली नाही किंवा आपण कॅश लगेच पे सुद्धा केलेली नाही. भविष्यात आपण दुसऱ्या दिवसाला ती कॅश कधीतरी पे करणार आहोत. तर याला काय म्हणले जात असतं? क्रेडिट ट्रान्झॅक्शन. त्याला आपण मराठी भाषेत म्हणत असतो उधारीच्या ट्रान्झॅक्शन. तर याचे उदाहरण द एक्झाम्पल्स ऑफ दिस गुड्स सोल्ड ऑन क्रेडिट टू मिस्टर अमन ॲट ₹8,000. मिस्टर अमन यांना आपण 8,000 रुपयाचा माल हा उधारीवर विकला. सोल्ड मशिनरी टू मिस्टर अमर सिंग ऑन क्रेडिट ॲट ₹20,000. अमर सिंग जे आहेत त्यांना उधारीवर आपण 20,000 रुपयाची मशिनरी विकली. अंडरस्टूड? दॅट इज कॉल्ड ॲज द monetary transaction. So there are two transactions under the monetary transaction. One is the cash transaction and another one is the credit transaction. Understood this? Non-monetary transaction. Now, the transaction which does not involve an exchange of money or money is worth directly or indirectly are called non-monetary transaction. ट्रान्झॅक्शन झालेली आहे पण त्या ट्रान्झॅक्शन मागे कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार हा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली नसतो. पैशाचा संबंध हा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली नसतो. त्या ट्रान्झॅक्शनला आपण काय म्हणणार आहोत? नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन. An exchange of one thing against another thing is called as barter transaction. That is called as the non-monetary transaction. या ठिकाणी काय करणार आहोत आपण? एका वस्तूच्या बदल्यात दुसरी वस्तू आपण हस्तांतरित करणार आहोत म्हणजे त्या ठिकाणी पैशाचा संबंध नाही. अशा ट्रान्झॅक्शनला आपण काय म्हणणार आहोत? नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन. Understood this? So it is a non-monetary transaction. Under that, number one, while recording the non-monetary transaction in the books of accounts, we have to consider these things. ज्यावेळेस आपण या non-monetary काय transaction त्या ठिकाणी रेकॉर्ड करणार आहोत त्या ठिकाणी काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला लागतील. एंट्री recording of business transaction in the proper form or method in the books of accounts is called as entry. ज्यावेळेस आपण कुठलीही बिझनेस ट्रान्झॅक्शन बुक्स ऑफ अकाउंट मध्ये रेकॉर्ड करणार आहोत तर ती ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करण्यासाठी जी काही पद्धती वापरली जाते त्या पद्धतीला आपण काय म्हणणार आहोत? एंट्री. त्यानंतर नॅरेशन, a brief explanation of the business transaction for which an entry is passed is called as narration. ज्या बिझनेस ट्रान्झॅक्शन साठी आपण एंट्री ही बुक्स ऑफ अकाउंट मध्ये नोंदवलेली असेल त्याबद्दलची माहिती ज्याला आपण काय म्हणणार आहोत? नॅरेशन. And third one is goods. The term goods refers to merchandise, commodities, articles or things in which trader trades. Goods म्हणजे काय? कुठल्याही प्रकारचं मर्चंडाइज, वस्तू, कमोडिटी, माल, आर्टिकल म्हणजे वस्तू किंवा माल याला आपण म्हणणार आहोत गुड्स. आता नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शनचे उदाहरण कुठले? मेडिसिन्स आर गुड्स फॉर द केमिस्ट, व्हेजिटेबल्स आर गुड्स फॉर द व्हेजिटेबल वेंडर. आता जो काही केमिस्ट साठी ज्या मेडिसिन असतील त्यांना केमिस्ट गुड्स म्हणणार. एखादा भाजी विक्रेता असेल त्याच्याकडे असणारा भाजीपाला याला भाजी विक्रेता काय म्हणणार आहे? गुड्स म्हणणार. अंडरस्टूड? नाउ अगेन देयर आर सेव्हरल टर्मिनॉलॉजीज दोज आर यूज्ड इन द अकाउंटन्सी. अजून काही त्या ठिकाणी संज्ञा आहेत त्या अकाउंटंट मध्ये वापरल्या जातात. सो फर्स्ट ऑफ ऑल कॅपिटल अँड रॉयल्टी. नाउ फर्स्ट ऑफ ऑल कॅपिटल. The total amount invested into the business by the owner is called as capital. बिझनेसचा जो मालक आहे त्याने जे काही पैसे बिझनेस मध्ये गुंतवलेले असतील त्यालाच काय म्हटलं जाणार आहे?
Okay, the money which is invested by the owner in the business, that is called as capital. Excess of assets over the liabilities is also called as capital. असेट ज्या वेळेस लायबिलिटी पेक्षा जास्त असतील त्याला सुद्धा कॅपिटल म्हटलं जातं. आता असेट म्हणजे काय, लायबिलिटी म्हणजे काय, त्याचा सुद्धा अर्थ आपण या ठिकाणी नंतरून जाणून घेणार आहोत. ओके, देन नेक्स्ट वन इज ड्रॉइंग. The amount of cash or value of goods, asset, etc. withdrawn from the business by the owner for personal use is called as the drawing. म्हणजे बिझनेस मध्ये असणारी कॅश, बिझनेस मध्ये असणाऱ्या गुड्स किंवा बिझनेसच्या असेट ज्या वेळेस बिझनेसच्या मालकाने स्वतःसाठी वापरलेले असतील तर त्याला काय संबोधलं जाणार आहे, दॅट इज कॉल्ड एज द ड्रॉइंग. म्हणजे बिझनेसची कुठलीही वस्तू कुठल्याही प्रकारची कॅश मालकाने स्वतःसाठी वापरली तर त्याला काय म्हटलं जाणार आहे, दॅट इज कॉल्ड एज द अंडरस्टूड. सो इट इज अबाउट द कॅपिटल अँड ड्रॉइंग. द नेक्स्ट वन इज डेटर्स अँड क्रेडिटर अँड बँक डेट्स. पुढची संज्ञा जी आहे डेटर्स, क्रेडिटर्स आणि बँक डेट्स. फर्स्ट ऑफ ऑल डेटर, a person who has to pay to the business for getting goods and services on credit is known as debtor. A debtor is a person who owes money to the business. म्हणजे ज्या व्यक्तीला बिझनेस उधारीने माल विक्री करतो आणि मग ही उधारी त्या व्यक्तीला बिझनेसला परत करायची असते त्याला काय म्हटलं जातं असतं, दॅट इज कॉल्ड एज अ डेटर. आणि डेटरला हे बिझनेसला पैसे परत करावयाचे असतात. ओके, म्हणजे एखादी कुणी व्यक्ती ज्या व्यक्तीला बिझनेसने उधारीवर माल विकला आणि भविष्यात त्या मालाचा मोबदला त्या व्यक्तीला बिझनेसने परत द्यावयाचा आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, डेटर. अंडरस्टूड. द नेक्स्ट वन इज अ क्रेडिटर. A person to whom business has to pay for getting goods or services on credit is known as a creditor. A creditor is person to whom business owes money. क्रेडिटर म्हणजे अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीकडून बिझनेसने उधारीवर माल हा खरेदी केलेला आहे त्या व्यक्तीला काय संबोधलं जाणार आहे, क्रेडिटर. बिझनेसने ज्या व्यक्तीकडून उधारीवर माल खरेदी केलेला असेल त्या व्यक्तीला म्हटलं जाणार आहे क्रेडिटर. आणि त्यामुळे बिझनेसला त्या व्यक्तीला माल परत करायचा, पैसे परत करायचे. अंडरस्टूड. बॅड डेट्स. An irrecoverable amount from a debtor is known as bad debt. Is revenue loss of the बिझनेस. जी अमाऊंट डेटर कडनं वसूल केली गेलेली नसेल त्या अमाऊंटला काय म्हटलं जाणार आहे, बॅड डेट्स. आणि हा बिझनेस साठी लॉस असतो. सो अंडरस्टूड दिस थ्री कन्सेप्ट. डेटर टू whom the good is sold on the credit, creditor to whom the goods is purchased on credit, and bad debts an irrecoverable amount of money from the debtors. Understood. The next concept, that is the expenditure and types of expenditure. Expenditure म्हणजे काय, खर्च आणि त्याचे प्रकार. So first of all, expenditure, an amount paid by the business for any consideration received by business is called as expenditure. Expenditure म्हणजे अशा प्रकारची अमाऊंट की ज्या बदल्यात बिझनेसला काहीतरी मिळालेलं आहे आणि त्यासाठी संबंधित अमाऊंट ही बिझनेसला पे करायची असते. दॅट अमाऊंट इज कॉल्ड एज द एक्सपेंडिचर. त्याच अमाऊंटला काय म्हणणार आहे, दॅट इज कॉल्ड एज द expenditure. Okay, so there are three types of the expenditure. One is the capital expenditure. The expenditure is incurred to acquire fixed asset or to increase the value of fixed asset. That expenditure is called as the capital expenditure. Capital expenditure म्हणजे भांडवली खर्च. तर काय भांडवली खर्च म्हणजे काय, ज्या वेळेस बिझनेस फिक्स्ड असेट विकत घेतो किंवा ती असेट मध्ये वाढ घडवून आणतो त्यासाठी जो खर्च बिझनेसला येणार आहे त्याला काय म्हटलं जाणार आहे, दॅट इज कॉल्ड एज द कॅपिटल एक्सपेंडिचर. इट गिव्स द बेनिफिट फॉर अ लॉंग पिरियड ऑफ टाइम अँड इट इज नॉन रिकरिंग इन नेचर. ओके, हा अशा स्वरूपाचा खर्च आहे की ज्याचा फायदा बिझनेसला दीर्घ कालावधीसाठी मिळणार आहे आणि तो भरून निघणार नाही. अशा सर्व खर्चाला आपण काय म्हणणार आहोत, कॅपिटल एक्सपेंडिचर, भांडवली खर्च. The example, purchase of machinery, extension of building, purchase of computer. मशिनरी विकत घेणं, एखाद्या बिल्डिंगचं बांधकाम करणं किंवा कम्प्युटर विकत घेणं या सर्व खर्चाला काय म्हटलं जाणार आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर. ओके, देन नेक्स्ट वन इज द रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे किरकोळ खर्च. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर इज अन एक्सपेंडिचर फ्रॉम विच नो फ्युचर बेनिफिट इज एक्सपेक्टेड but having immediate or short-term benefit may be less than 1 year. Such kind of expenditure is called as the revenue expenditure.
किरकोळ खर्च म्हणजे अशा प्रकारचा खर्च की भविष्यात म्हणजे दीर्घ कालावधीमध्ये आपल्याला त्याचा फायदा मिळणार नाही, पण कमी कालावधीमध्ये आहे, म्हणजे चालू कालावधी जो आहे त्यामध्ये मात्र त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे. म्हणजे त्याचा फायदा हा एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी आपल्याला मिळणार आहे. त्या खर्चाला आपण काय म्हणतो असतो, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. इट डज नॉट इन्क्रीज प्रॉफिट अर्निंग कॅपॅसिटी ऑफ ऑर्गनायझेशन. या खर्चामुळे आपली बिझनेसची प्रॉफिट अर्निंग कॅपॅसिटी वाढत नाही. These are normal day-to-day operating expenses of business organization and appear on the debit side of trading account or profit and loss account. हे बिझनेसचे दैनंदिन स्वरूपाचे खर्च आहे जे आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला दाखवत असतो. आता ट्रेडिंग अकाउंट पी&एल अकाउंट म्हणजे काय हे सुद्धा आपण पुढे या कोर्समध्ये जाणून घेणार आहोत. रेंट फॉर एक्झाम्पल रेंट पेड, भाडे पे करणे, सॅलरी पेड, सॅलरी पे केली, यासारखे जे खर्च असतील या खर्चांना आपण काय म्हणणार आहोत, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. Then next one is the deferred revenue expenditure, an expenditure which is basically revenue in nature, but benefit of which is not exhausted within 1 year is called as deferred revenue expenditure. Deferred revenue expenditure हा रेव्हेन्यू स्वरूपाचाच खर्च आहे, पण त्याचा लाभ आपल्याला एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी मिळणार आहे. त्या खर्चाला आपण काय म्हणत असतो, डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. त्याचं उदाहरण काय, हेवी एक्सपेंडिचर ऑन ऍडव्हर्टायझिंग, आपल्या बिझनेसची आपण जाहिरात करतो त्यावर आलेला खर्च, याला आपण डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणू शकतो. ओके, सो 3 टाइप ऑफ एक्सपेंडिचर, कॅपिटल एक्सपेंडिचर, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर अँड डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. ओके, नाउ नेक्स्ट वन इज द कॅश डिस्काउंट अँड ट्रेड डिस्काउंट. डिस्काउंट इज अ कन्सेशन ऑर अलाउन्स गिवन बाय द सेलर टू पर्चेसर. म्हणजे ज्यावेळेस बिझनेस आपल्या परचेसरला वस्तू विकणार असेल तर त्या परचेसरला आकर्षित करण्यासाठी जे काही कन्सेशन बिझनेसद्वारे दिलं जात असतं त्याला म्हणतो असतो आपण डिस्काउंट. याचे 2 प्रकार आहेत. फर्स्ट वन इज द ट्रेड डिस्काउंट. इट इज अन अलाउन्स गिवन ऑन कॅटलॉग प्राइस ऑर लिस्ट प्राइस ऑफ गुड्स. म्हणजे ज्या किमतीला आपण वस्तू विकतो त्या किमतीवर जे काही कन्सेशन दिलं जात असतं त्याला काय म्हटलं जाणार आहे, ट्रेड डिस्काउंट. समजा इफ गुड्स ऑफ ₹1000 आर सोल्ड ॲट 5% डिस्काउंट, द व्हॅल्यू ऑफ गुड्स दॅट विल बी रेकॉर्डेड विल be ₹950 both by the purchaser and the seller and not 1000. Therefore 50 rupees is called as the trade discount. समजा 1000 रुपयाची वस्तू आहे जी आपण 5% डिस्काउंटने विकली, म्हणजे 1000 रुपयाची वस्तूची किंमत किती झाली, ₹950. जो सेलर असेल त्याच्या बुक्स मध्ये सुद्धा ₹950 नोंदवले जातील आणि परचेसरच्या बुक्स मध्ये सुद्धा ₹950 नोंदवले जातील. मग ₹50 जो काही डिस्काउंट मिळालेला असेल त्याला आपण काय म्हणतो, कॅश डिस्काउंट. Sorry, trade discount. दूसरा है cash discount. Cash discount it is the amount deducted from the final amount due to the time of receipt. It is the concession given for encouraging prompt payment. When this discount is specifically given to the debtor, म्हणजे एखादी अमाऊंट आपल्याला पटकन मिळण्यासाठी ज्यावेळेस जे डिस्काउंट दिलं जात असतं ती अमाऊंट मिळवण्यासाठी त्या डिस्काउंटला काय म्हटलं जाणार आहे, कॅश डिस्काउंट. आपण आता बघितलं डेटर म्हणजे काय की ज्याला आपण उधारीवर माल विकलेला आहे म्हणून उधारी पटकन वसूल करण्यासाठी जर आपण काही डिस्काउंट देत असतो, म्हणजे ₹1000 माल आपण उधारीवर विकला आहे आणि आपण डेटरला सांगितलं की तुम्ही जर आम्हाला लगेच पेमेंट केलं तर आम्ही ₹100 तुम्हाला डिस्काउंट देतो, म्हणजे काय तुम्ही आम्हाला ₹900 परत करा. मग अशा डिस्काउंटला काय म्हटलं जाणार आहे, कॅश डिस्काउंट. अंडरस्टूड अबाउट द डिस्काउंट. ओके, देन नेक्स्ट वन इज द सॉल्वंट अँड इन्सॉल्वंट. सॉल्वंट, इफ अ पर्सन assets are more than his liability or equal to his liability, he is called as a solvent person. आता ज्या व्यक्तीच्या असेट ह्या त्याच्या लायबिलिटी पेक्षा जास्त असतात त्या व्यक्तीला आपण काय म्हणणार आहोत, सॉल्वंट. म्हणजे ज्या व्यक्तीचं उत्पन्न हे त्याच्या खर्चापेक्षा जास्त असेल त्या व्यक्तीला आपण म्हणणार आहोत सॉल्वंट. आणि इनसॉल्वंट व्हाईस वर्सा, पर्सन हुज लायबिलिटीज आर मोर दॅन हिज असेट इज नोन एज इनसॉल्वंट पर्सन. आणि इनसॉल्वंट व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीच्या लायबिलिटी ह्या त्याच्या असेटपेक्षा जास्त आहे, म्हणजे त्याचा खर्च हा त्याच्या उत्पन्नापेक्षा जास्त असेल त्या व्यक्तीला आपण म्हणणार आहोत इनसॉल्वंट. अंडरस्टूड. देन अकाउंटिंग इयर. इट इज द पिरियड ऑफ 12 months starting on 1st April and ends on 31st March. That is called as the accounting year. हा 12 महिन्यांचा कालावधी आहे जो दरवर्षी 1 एप्रिलला सुरू होतो आणि 31 मार्च पुढच्या वर्षी 31 मार्चला संपत असतो. त्याला आपण म्हणतो अकाउंटिंग इयर. Now, 2 types of concerns are there. One is the trading concern and one is the non-trading concern or not-for-profit concern. Trading concern. The primary motive of the business is to earn the profit. That concern is called as trading concern. म्हणजे अशी
संघटना की जिचा उद्देश हा फक्त नफा मिळवणे हा असतो त्याला आपण म्हणतो ट्रेडिंग कन्सर्न, नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न. द ऑर्गनायझेशन हुज मोटिव्ह इज नॉट टू अर्न द प्रॉफिट बट टू प्रोव्हाइड द सर्व्हिस टू द सोसायटी, दॅट ऑर्गनायझेशन इज कॉल्ड ॲज अ नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन. अशी संघटना की ज्याचा मुख्य हेतू हा प्रॉफिट मिळवणे नव्हे तर समाजाला काहीतरी सेवा पुरवणे असतो त्याला आपण म्हणत असतो नॉट फॉर प्रॉफिट. Understood? The next concept, that is the goodwill. Goodwill may be described at the aggregate or of those intangible attributes of business which contributes to superior earning capacity over a normal return on investment. It may arise from such attributes. So, whenever the business operated in the business, the credit acquired by the business is called as goodwill. ज्यावेळेस मार्केटमध्ये समाजामध्ये बिझनेस ऑपरेट होत असेल आणि समाजामध्ये जेवढी मागणी त्या बिझनेसला निर्माण झालेली असेल, पत क्रेडिट त्या बिझनेसची निर्माण झालेली असेल, त्याला काय म्हटलं जात असतं? अंडरस्टूड? नाउ नेक्स्ट वन इज प्रॉफिट ऑर लॉस. फर्स्ट ऑफ ऑल प्रॉफिट म्हणजे नफा. When the selling price of goods is more than the cost price, it is a profit. Profit increases the capital of goods. ज्या वेळेस वस्तूची खरेदी किंमत ही त्या वस्तूच्या कॉस्ट प्राइस म्हणजे ती वस्तू बनवण्यासाठी आलेल्या किमतीपेक्षा जास्त असेल, विक्री किंमत सॉरी, त्याला आपण म्हणणार आहोत प्रॉफिट. प्रॉफिटमुळे बिझनेसचं कॅपिटल वाढते. म्हणजे समजा वस्तू बनवण्यासाठी 2 रुपये खर्च आलेला असेल आणि 3 रुपयाला ती वस्तू विकलेली असेल तर 1 रुपया जो आहे त्याला आपण म्हणणार आहोत. The next one is the loss. When cost price of goods is more than its selling price, it is a loss. Loss decreases the capital of the business. उलट या ठिकाणी ज्यावेळेस वस्तू बनवण्यासाठी आलेला खर्च हा त्या वस्तूच्या विक्री किमतीपेक्षा जास्त असेल त्याला म्हटलं जाणार आहे लॉस. 3 रुपये खर्च आला आणि 2 रुपयाला आपण ती वस्तू विकली म्हणजे काय झालं, 1 रुपया आपल्याला लॉस सहन करावा लागला. म्हणजे लॉसमुळे काय होत असतं, बिझनेसचं कॅपिटल हे कमी होतं. इन्कम, it is a revenue arising as a result of business transaction. बिझनेस ट्रान्झॅक्शन मुळे जो काही नफा आपल्याला मिळत असेल त्याला म्हणत असतो आपण इन्कम. आणि रेव्हेन्यू, इट इज द इन्कम दॅट द बिझनेस हॅज फ्रॉम इट्स नॉर्मल बिझनेस ऍक्टिव्हिटी, युजली फ्रॉम द सेल ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस टू कस्टमर. बिझनेसचं जे काही उत्पादन असेल त्या उत्पादनापासून जे काही बिझनेसला प्राप्त होणार आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, रेव्हेन्यू. जे काही उत्पन्न बिझनेसला प्राप्त होणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत. अंडरस्टूड दिस? Then next one is the asset, liabilities and net worth. So first of all, the meaning of the asset. Any physical thing or right owned that has a monetary value is called as an asset. The ownership of the asset must be with business unit. एखादी भौतिक गोष्ट की ज्याला पैशाची व्हॅल्यू असेल त्याला आपण काय म्हणणार आहोत, असेट. त्याला म्हटलं जात असतं मालमत्ता. असेट म्हणजे मालमत्ता. आणि याचं जे ओनरशिप आहे याची मालकी ही कुणाकडे असते, बिझनेसकडे. फॉर एक्झाम्पल लँड, बिझनेसच्या मालकीची जमीन. बिल्डिंग, बिझनेसच्या मालकीची जमीन. मशिनरी, बिझनेसच्या मालकीची मशिनरी. या सर्व काय बिझनेसच्या मालमत्ता आहे आणि त्याला पैशाची व्हॅल्यू सुद्धा आहे. ओके. टाइप्स ऑफ असेट, आता यामध्ये प्रकार आहेत. फिक्स असेट, करंट असेट, फिक्टिशियस असेट. फिक्स असेट, these assets which give the long term benefit to the business are known as fixed assets. ज्या असेट पासून बिझनेसला दीर्घ कालावधीत फायदा मिळणार आहे त्या सर्वांना म्हटलं जाणार आहे फिक्स असेट. फॉर एक्झाम्पल बिल्डिंग, मशिनरी याला म्हटलं जाणार आहे फिक्स असेट. करंट असेट, द असेट्स विच आर कन्व्हर्टेड इनटू द कॅश इमिजिएटली, दोज असेट्स आर कॉल्ड एज करंट असेट. ज्या असेटचं रूपांतर हे लगेच कॅश मध्ये करता येत असेल त्याला म्हटलं जाणार आहे करंट असेट. फॉर एक्झाम्पल डेटर्स, कॅश, स्टॉक याला म्हटलं जाणार आहे करंट असेट. फिक्टिशियस असेट, these are the assets not which we can't see, we can't do, but we can feel their existence. That is called as fictitious asset. अशा असेट ज्यांना आपण बघू शकत नाही, त्यांना टच करू शकत नाही, पण त्याचं अस्तित्व आपल्याला जाणवत असतं. एक्झाम्पल गुडविल, त्याला आपण म्हणतो fictitious. अंडरस्टूड? The next one is the liabilities. Amount payable by the business to others is known as liability. बिझनेसला इतरांना जी अमाऊंट पे करावयाची असते त्याला आपण म्हणतो लायबिलिटीज. त्याला म्हटलं जात असतं जबाबदारी. म्हणजे कुठल्याही स्वरूपाचं कर्ज बिझनेसवर असेल तर ते बिझनेसला परत करायचे म्हणजे ती बिझनेसची जबाबदारी. त्याला म्हटलं जात असतं लायबिलिटीज. तर यामध्ये सुद्धा 2 प्रकार आहेत. लायबिलिटीज, फिक्स लायबिलिटीज. वन ऑफ द मेजर सोर्स ऑफ फंड्स इन द बिझनेस इज फिक्स
सर्वात महत्वाचा जो सोर्स बिझनेसला फंड्स एकत्रित करण्यासाठी असतो, जमवण्यासाठी असतो, तो म्हणजे काय? फिक्स लायबिलिटी. म्हणजे बिझनेसचं कॅपिटल असो, बिझनेसने घेतलेले लोन असो, याला काय म्हटलं जातं? फिक्स लायबिलिटी. देन नेक्स्ट वन इज द करंट लायबिलिटी. शॉर्ट टर्म लायबिलिटीज पेबल विदिन 1 year आर कॉल्ड एज द करंट लायबिलिटी. ज्या लायबिलिटी एका वर्षाच्या आत बिझनेसला परत करावयाच्या आहेत त्यांना काय म्हटलं जाणार आहे? करंट लायबिलिटी. फॉर एक्झाम्पल क्रेडिटर्स. जसं आपण बघितलं, क्रेडिटर्स म्हणजे काय की जी व्यक्ती ज्याच्याकडनं बिझनेसने उधारीवर माल घेतलेला असेल त्याला म्हटलं जाणार आहे क्रेडिटर्स, आणि ते एका वर्षाच्या आत बिझनेसला परत करायचे त्याला आपण म्हणणार आहोत करंट लायबिलिटी. And then next one is the net worth or owner's fund or owner's equity or it is called as capital. The amount or funds provided by the proprietor in the business is called as capital. आपण याची डेफिनेशन बरोबर बघितली, असं बघितली जे पैसे इन्व्हेस्ट केलेले असतील बिझनेसच्या मालकाने, बिझनेस त्याला म्हटलं जातं कॅपिटल, त्यालाच म्हटलं जातं नेटवर्क, त्याला ओनर इक्विटी. आणि आपण त्याची डेफिनेशन बघितली होती, कॅपिटल इज इक्वल टू असेट्स मायनस लायबिलिटी. असेट वजा लायबिलिटी बरोबर कॅपिटल. अंडरस्टूड दिस? सो इन दिस वे it is the basic information related to the accounting. It is the introductory part related to the accounting. Understood, student? So in this way, today we have discussed in the first part of this course, it is the introduction of accountancy. तर पहिल्या लेक्चर मध्ये, पहिल्या भागामध्ये या कोर्सचा आपण कशाचा अभ्यास केलेला आहे आज? की अकाउंट म्हणजे काय, जनरली अकाउंट म्हणजे काय या कन्सेप्टद्वारे आपल्याला समजून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आज या कोर्सचा पार्ट 1 आपला हा फिनिश झालेला आहे, की ज्यामध्ये आपण अभ्यास केलेला आहे इंट्रोडक्शन टू द अकाउंटन्सी. दुसरा जो पुढचा पार्ट असेल त्यामध्ये आपण बघणार आहोत फंडामेंटल्स ऑफ अकाउंटिंग, की अकाउंटिंग मध्ये ट्रान्झॅक्शन या कशा प्रकारे रेकॉर्ड केल्या जातात. तर नक्कीच माझ्या अपेक्षेप्रमाणे आपल्या सगळ्यांना हे व्यवस्थित प्रकारे समजलेलं असेल. ऍज पर माय एक्सपेक्टेशन, आय थिंक यू have got all the information related to the introduction of the accountancy. अशाच प्रकारे अजून एकूण 5 सेशन मध्ये आपण हा कोर्स पूर्ण करणार आहोत आणि नक्कीच तुम्हाला अकाउंटन्सीची संपूर्ण बेसिक माहिती या ठिकाणी या कोर्सवरून प्राप्त होईल. व्यवस्थित या लेक्चर मधल्या कन्सेप्ट ज्या मी समजून सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित लक्षात ठेवा. 26 तारखेला म्हणजे या कोर्सच्या शेवटच्या दिवशी एक छोटीशी टेस्ट तुम्हाला द्यायची आहे, ज्यामध्ये जे मी या कोर्सच्या लेक्चर दरम्यान जी काही माहिती देणार आहे त्यावर आधारित ऑब्जेक्टिव्ह प्रश्न त्यामध्ये विचारलेले असतील. At the last day of this course, you have to give a small test. The test will be on whatever the information I have told during the course. That's why I request all of you kindly watch, kindly listen all the information explained by me in this course. So right now, the session 1, part 1 of this course is closed. Thank you all of you for listening me carefully. मी आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि उद्या म्हणजे 30 तारखेला या कोर्सचा दुसरा भाग बरोबर याच वेळेस मी तुमच्या समोर प्रस्तुत करेन. धन्यवाद. थँक यू ऑल ऑफ यू.